पण त्यांना 2-2 जिल्हे मिळले पालकमंत्री म्हणून. असे मग नशिबान आमचे सामंत साहेब, आमचे तटकरी साहेब तुम्ही काळजी करू नका. एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत. आमचा शिंदे साहेबांच्या वरती पूर्ण विश्वास आहे आणि पुन्हा रायगड जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अधिक जास्त मतांनी तुम्ही खासदार म्हणून निवडून आल्याशिवाय राहणार नाही असे तटकरी साहेब या व्यासपीठावर बसली. सगळी मान्य मंडळी. आता उद्याची हिअरिंग, आताची हिअरिंग हीच होणार आहे बघा तुम्ही. मला माहिती आहे ना बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पहिल्यांदा इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाल्याबद्दल मला वाटतं आतापर्यंतच्या दापोलीच्या सभेमध्ये रेकॉर्ड ब्रेक करणारी सभा पहिली ही सभा आपली असेल आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि उद्धव ठाकरेंना सांगतो, तुमचे कोण चमचे असतील इथले त्यांना पाठवा.